डाउट्स आहेत का? ओके, वी स्टॉप हियर. थँक्यू. Okay, students, can you see the screen? Is the screen visible to you? Okay. Yes, ma'am. So, very well, after a long period of time, I'm again with you to continue with your units in the virology paper. So I had some phone calls yesterday regarding your ISE examination, and many of them said that they need some notes to be shared. So during my lectures, it was a fact that every one of you had taken the screenshots of my PPTs, isn't it? So then, it's okay. As per your demand, today after the lecture is over, after some time, I will be sharing with you the portion that is allotted to you for your ISE, that is unit that has been completed. Unit 1, approximately 60 to 70%, we have completed the unit, and the other unit, I think the other unit which is of oncogenesis need not to be shared for your notes, but unit 1 I will be sharing you the notes so that it will be easier for you to study. Yes, is it okay for you all? Yes, please respond very quickly. Yes, am I audible to you? Yes, ma'am. Okay with that. Okay. So then one more notification to you all. Though the your test is of MCQ, okay, multiple choice questions, you will have to go thoroughly to your syllabus in the units which I have taught, because the questions will not be all that easy. And they will not be, you will not find the questions in the previous question papers which was allotted by the university, etc. But be careful that you study quite nicely and appear for the examination. Okay, so one more thing I want to ask you, that I feel that there is no point in going to the unit that has been already completed, unit 1, approximately 60 to 70% I have completed it, and I have completed it in very much details regarding the virus, regarding the nature of the virus, the living and the non-living properties of the virus, the concept of the virus, the application of the viruses, regarding the today's scenario of the COVID infections, and much more in details. We have studied about the architecture of the viruses, regarding the capsid, the architecture of the capsid, the genomic, you can say, parts of the capsid, the genomes of the capsid in details, envelope of the viruses. All these things we have seen in detail in my previous lectures.
I don't think so that all these things have to be revised again. Please let me know. Please do have a contact with me on the group, or you can also personally call me if you are interested in some of the repetitions of the previous lectures, because maybe you may be in a need of just revising the previous lectures. But I don't know, all of you at a time, you will not be able to correspond with me. And now a step ahead, I think that we will further go to the next point in this unit, that is the viral growth, the burst concept, and further we will see about the one step growth cycle. Okay, is it okay to you, all of you students? Yes? Yes, ma'am. Okay, only one student is responding. What's your name, please? Sayukta Jadhav, ma'am. Yes? Sayukta Jadhav. Okay. Anyway, I think that you are the representative of the class, and we will further go to the further points of the viral growth and the burst concept. So, is the screen again visible to you all? I hope it is visible. So, here, viral growth, when we consider the growth of the viruses specifically in the bacterial cells, or it may be in plant cells or in the animal cells, the eukaryotic cells. Anywhere, the growth, it has its own unique properties. This growth does not correspond to the, or it does not resemble in any way to the normal growth and reproduction of the eukaryotes as well as the prokaryotes, that for example, the bacterial cells. The bacterial cells, we know that they split into two in human beings, and of course you all have a separate chapter at the SYBAC level of growth. Even at FY you have seen about growth and the definition of growth, types of growth regarding the microbiological concept. So increase in the size, shape of a cell, increase in all the constituents of the cell with respect to time, this is known as growth, with if microbiological cells are considered. And of course, this is applicable to the eukaryotic cells also. And reproduction, it involves many, you can say, types, as you go from the prokaryotes to the eukaryotes. But in case of viruses, viruses grow at the expense of their cells. Specifically, when the lytic cycle of the viruses is concerned, in case of bacterial cells, you can observe that the bacterial cells are infected with the viruses. And when they come out with the yield of the viruses, with the crop of the viruses, where only one virus infects one bacterial cell, and if the conditions are favorable in the bacterial cell, the nucleic acid that enters inside the bacterial cell, this nucleic acid is responsible for carrying out the further scenario of the growth, the reproduction, assembly of several viral particles, resulting in the bursting of the cells in lytic cycle. So we all know that lytic cycle is not only the path that is chosen by the viruses. There is also another, you can say, facet of this site, of this entry of the virus particles. One is the lytic cycle and the other is the lysogeny. We know all these things, but not going into the lysogenic part of the, you can say, reproduction of the viruses. Here we will be considering only about the viral growth and the burst concept,
And further, we will be focusing our attention to the point that is in your syllabus, that is the one-step growth cycle. So, the viruses that replicate by the assembly of the preformed components into particles. The parts of the viruses, they are first made into the cells, and these parts that are formed in the cells, the bacterial cells or the animal cells, the plant cells, these cells, these parts are then assembled to form the final product, that is to form a living virus particle again. So this is the basic concept of how reproduction of the viruses takes place. So the growth of the viruses is different from the growth of the cells, which multiply by binary fission. This simple build and assemble strategy, it is very unique to the viruses, but the details for the members of different viruses families are very different. There are many ways to build a virus particle, and each one tells us something new about the virus structure is an assembly. So here it is meant that roughly we have the only the superficial strategy that the viruses, they go into the cells, they form their own, you can say, particles, that is their own components within the living cells. That is, they will have the nucleic acids, they will have certain protein particles which are synthesized using the machinery of the cell itself, in which the virus nucleic acid enters the living cell. And these components then are then built up to form the protein coat and the various structures of the virus, depending upon the type of the virus, depending upon the shape of the virus. All these constituents roughly, you can say in a broad way, that they are synthesized in the cell and then they are assembled. So this becomes a rough strategy of the, you can say, reproduction of the viruses or multiplication of the viruses, or the growth of the viruses. But here it has to be again, you can say, seen that different types of viruses have different strategies of multiplication. It is not that the, even in bacteriophages, one of the type of the viruses, T4 bacteriophage, it replicates totally in a different, you can say, way than the T7 bacteriophage or the T2 bacteriophages or the T3 bacteriophages. So you must be understanding that viruses, though you can have a rough, a rough outline that the viruses, they multiply within the cells in this manner. That is, they form their own components, they assemble their own components, and they come out of the cell either by killing the cell or just by the process of pinching out of the cell membrane in case of eukaryotic cells, in case of higher animals. So this being the outline, it is very interesting to know that every virus, every class of virus, every different virus particle, they have different strategies of multiplication. The multiplication, the assembly, the orders of the DNA, the modifications of the DNA, the way in which the DNA conquers the mechanism of the cell to which has been infected, to obey the rules of the viral DNA to produce the components of the viruses. All these strategies are quite different from virus to virus. म्हणजे तुमच्या लक्षात येते की virus बदलला, की त्याचा टाईप बदलला, की त्याचं मल्टिप्लिकेशन स्ट्रॅटेजी सुद्धा बदलतात. आणि मग प्रत्येक वेळेला आपल्याला एक नवीन आउटलुक मिळतो की प्रत्येक व्हायरस हा वेगळ्या पद्धतीने आतमध्ये सेलमध्ये जातो. आणि नंतर ऑफकोर्स आता हे जर बघायला गेलं आपण, तर या सगळ्या गोष्टी खूप इंटरेस्टिंग आहेत प्रत्येक व्हायरसच्या लेवलला सुद्धा. की तुम्ही असं इमॅजिन करा की एखादा बॅक्टेरियल सेल आहे किंवा एखादा अॅनिमल सेल आहे, प्लांट सेल आहे,
अचानकपणानं व्हायरसचे इन्फेक्शन झाल्यानंतर त्याचा न्यूक्लिक ऍसिड हा साइटोप्लाझम मध्ये जातो, पण नुसतं तेवढ्यावरती भागत नाही, तर हा न्यूक्लिक ऍसिड आहे तो न्यूक्लिक ऍसिड काय करतो सेलमध्ये जाऊन, तर आधी सेन्स करतो की आपल्याला मल्टिप्लिकेशन साठी गोष्टी व्यवस्थित आहेत का, इथे फेवरेबल कंडिशन्स आहेत का. तर नॅचरली हा एक भाग असतो की ज्या वेळेला एखादा फॉरेन डीएनए किंवा जेनेटिक मटेरियल ज्या वेळेला सेलमध्ये, बॅक्टेरियल सेलमध्ये सुद्धा, हायर युकॅरियोटिक सेलमध्ये तर आहेच आहे, पण एवढा छोटा बॅक्टेरियल सेल असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा फॉरेन कंपोनंट्स हे घेतले जात नाही. किंवा जेनेटिक मटेरियल जर आत असेल तर दे आर व्हेरियस टाइप्स ऑफ न्यूक्लिएसेस विच ऍक्ट अपॉन दिस फॉरेन जेनेटिक मटेरियल टू डिस्ट्रॉय इट. बट दिस डज नॉट हेल्प, दिस डज नॉट टेक प्लेस. अँड अगेन, म्हणजे हे का होत नाही, डिस्ट्रक्शन का होत नाही, कारण का व्हायरसेसचं जे जेनेटिक मटेरियल आहे ते अशा प्रकारे मॉडिफाय केलेलं असतं की तिथले जे न्यूक्लिएसेस आहेत जे ऍक्ट होणार आहेत, जे डिस्ट्रॉय करणार आहे जेनेटिक मटेरियलला, ते करू नयेत, त्यांना ते रेकॉग्निशन पॉइंट मिळू नयेत, अशा प्रकारे त्यांचं मॉडिफिकेशन हे केलेलं असतं. आणि आणखीन मॉलिक्युलर लेवलला आणखीन इतके प्रकार आहे त्याच्यामध्ये की जो जेनेटिक मटेरियल आतमध्ये गेलेला आहे तो स्वतः तर काही करू शकत नाही, म्हणजे स्वतः तो, म्हणजे व्हायरस पार्टिकल्स मध्ये असा कोणताही कॉम्पोनंट नाही आहे की तो स्वतःच्या स्वतः सिंथेसाइज करू शकेल, स्वतः रिप्रोडक्शन करू शकेल. पण ही तर ब्युटी आहे की फक्त जेनेटिक मटेरियल सेलमध्ये जाऊन हा जेनेटिक मटेरियल एकटाच दुसऱ्याच्या सेलमध्ये जाऊन तिथल्या साइटोप्लाझम मध्ये किंवा तिथल्या मॅक्रोमॉलिक्युल्सला आपला डीएनए वाचायला शिकवतो किंवा आपला डीएनए रीड करायला कंपेल करतो, आणि डीएनए वरती जे काही कोडॉन्स असतील, डीएनए वरती जे काही मेसेजेस कोड केलेले असतील, तो रीड करून सेल्युलर मशीनरी वापरून, सेल्युलर प्रोटीन्स वापरून, प्रोटीन सिंथेसायझिंग मशीनरी वापरून, डीएनए आरएनए रेप्लिकेशन एन्झाइम्स वापरून स्वतःच तिथे स्वतःचं एक साम्राज्य तयार करतो, स्वतःचे वेगवेगळे पार्टिकल्स तयार करतो, त्याची असेंब्ली करतो, आणि नंतर इट इज जस्ट लाईक सेव्हरल सोल्जर्स क्रिएटेड फ्रॉम जस्ट अ सोल्जर ऑर जस्ट यू कॅन से डीएनए ऑर आर एन ए जेनेटिक मटेरियल दॅट गोज इन टू इन साईड द सेल, अँड फ्रॉम दॅट सिंगल जेनेटिक मटेरियल डिफरंट व्हायरसेस आर प्रोड्युस्ड आफ्टर द यू कॅन से द असेंब्ली ऑफ द व्हायरसेस. म्हणजे हे एका जेनेटिक मटेरियल पासून अनेक व्हायरस पार्टिकल्स तयार होतात आणि सेल बस्ट करून ते बाहेर पडतात. मग ही जी जनरल स्ट्रॅटेजी आहे, ही जनरल स्ट्रॅटेजी कशी आहे की प्रत्येक व्हायरसला ही वेगळी आहे, प्रत्येक व्हायरसचं मल्टिप्लिकेशन स्ट्रॅटेजी आणि सेल्युलर मशीनरी कॉन्कर करण्याची कॅपॅसिटी, त्यांची हतोटी मॉलिक्युलर लेवलला, हे अभ्यास करायला खूप इंटरेस्टिंग आहे. ओके, so we will see just about some part of the history of this reproduction of the viruses. That is, it was Delbruck in 1930s who paid an attention to the fact that one bacterial cell, it makes hundreds of progeny of viruses. And as I told you that one bacterial cell, it is when it is infected, it produces by one single virus, it produces a crop of viruses. The yield of one cell is one viral generation, and this it is called as burst. This phenomenon of reproduction of a single virus into hundreds of viruses and then bursting out out of the cell, this is known as a burst. Coming out of the cell, burst, because viruses literally burst out from the infected cell. And according to this burst concept, an infected cell either produces viruses or it does not. It does not आहे ते आपण नंतर पुढच्या युनिटमध्ये बघणार आहोत की तो जर इन्फेक्टेड व्हायरसेस तयार करत नाही किंवा सेल पॉप्युलेशन जर बाहेर येत नाही तर तो लायसोजेनी मध्ये जातो, आणि लायसोजेनीचं पूर्ण चॅप्टर डिटेल मध्ये आपण नेक्स्ट युनिटमध्ये जाणार आहोत. सो अंडर व्हेरी केअरफुली कंट्रोल लॅबोरेटरी कंडिशन्स
these experiments, they can be done in the laboratory. We have the experiment of isolation of coliphages, that is, we isolate, we have the plaques that are formed, we have the clear areas of the Escherichia coli cells, which indicate that the viruses have destroyed the cells and they have produced a crop or a yield of the cells. So, under carefully controlled laboratory conditions, most of the cells make on average about the same number of bacteriophages per cells. For example, in one of the Delbrook's experiment, the number of bacteriophages, that is the T4 particles produced from individual cell burst from four Escherichia coli cells was 101, 127, 57, 316. And the average burst is 150 particles per cell. And if these experiments are again conducted today using similar conditions, the experimental results are found to be same. The variation of the burst size from cell to cell, it is of interest, and it shows that the replication machinery is not precise. म्हणजे डेलब्रुकने पहिल्यांदा हे दाखवून दिलं की बॅक्टेरियल सेल्स मध्ये व्हायरसेस रिप्रोड्यूस होतात आणि ते अशा प्रकारे बॅक्टेरियल सेल्सचा वापर करतात की त्याच्यामध्ये एका बॅक्टेरियल सेल पासून वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या संख्येने सेल्स हे बाहेर पडू शकतात. तर एसेशिया कोलाय सेल्सचे चार सेल्स जर घेतले आणि एका व्हायरसला इन्फेक्ट करायला सांगितलं, की फोर बॅक्टेरियोफाजला इन्फेक्ट करायला सांगितलं किंवा तसे कंडिशन्स निर्माण केले लॅबोरेटरीमध्ये, तर आपल्याला काय आढळून येतं किंवा सॉरी डेलब्रुकला काय काय एक्सपेरिमेंटने काय प्रूव्ह केलं, तर चार सेल्समध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या संख्या त्यांना आढळून आल्या की फोर डिफरंट सेल्स शोड अ डिफरंट क्रॉप ऑफ व्हायरस पार्टिकल्स अँड द ऍव्हरेज ऑफ दीज व्हायरस पार्टिकल्स वॉज फाउंड टू बी 150 पार्टिकल्स पर सेल. अँड सम टाइप ऑफ सिमिलर रिझल्ट कॅन बी ऑब्टेन्ड इवन टुडे इफ वी कॅरी आउट द सेम टाइप ऑफ एक्सपेरिमेंट्स इन सेम लॅबोरेटरी कंडिशन्स. बट दिस व्हेरिएशन इन द साईज ऑफ द or the cell burst in the cells itself denotes that the replication machinery, it is not all that precise and it is influenced by different variety of different factors which favor the condition of the multiplication. हा मुद्दा लक्षात येतोय का सगळ्यांच्या? मला जरा थोडंसं रिस्पॉन्ड करत जा बरं का. येस, ऑल ऑफ यू समजतंय का? येस Yes, ma'am. Okay. So, next, different component of the burst concept is that the cell has finite capacity to produce the viruses. म्हणजे एक ठराविक लिमिटेड कॅपॅसिटी आहे, इट इज नॉट इनफाइनाइट कॅपॅसिटी. म्हणजे असं नाही की एक व्हायरस पार्टिकल सेल मध्ये गेला की तो सेल अखंड रिप्रोडक्शनचा एक सेंटर बनू शकेल असं नाहीये, की ठराविक अमाऊंट ऑफ पार्टिकल्स म्हणजे 125 असतील, 150 असतील, 300 असतील, एवढं झाल्यानंतर सेल काय होते, बॅक्टेरियल सेल स्पेसिफिकली ते बर्स्ट आउट. अँड ॲज आय टोल्ड यू, नंबर ऑफ फॅक्टर्स दे लिमिट द नंबर ऑफ पार्टिकल्स प्रोड्यूस्ड पर सेल्स, सच ॲज विच आर द फॅक्टर्स दॅट आर रिस्पॉन्सिबल फॉर रिप्रोडक्शन ऑफ द बॅक्टेरियोफाजेस or viruses that infect the bacterial cells. They are the metabolic resources, the number of sites for the replication in the cell, regulation of the virus release, and the host defenses. So the burst principle holds for the most viruses. In general, you can say that the larger cells, that is the eukaryotic cells, produce more virus particles per cell. It yields approximately 1,000 to 10,000 per eukaryotic cells. And this case is not uncommon. So the burst concept applies only to the viruses that kills the cell after infection, namely the cytopathic viruses. However, this point has already been discussed, that is, however, there are viruses which do not kill their host cells. The virus particles are produced as long as the cell is alive and there is no burst
Instead, there is a continuous release of virus particles. Example includes the filamentous bacteriophages, some retroviruses, and the hepatitis viruses. Okay, so this is about the burst size and in general the reproduction strategies of the viruses. Now we will shift on to the point that has been focused in your syllabus, that is the one step growth cycle. Okay, so now just pay attention. One step growth cycle, what is this, who proposed it, and what is it accounts for? So what was the initial concept of the one step growth cycle? That the idea that one step growth analysis, it can be used to study single cell life cycle of the viruses, originated from the work on bacteriophages by Ellis and Delbrook. So what did they do? What experiment was performed by them to propose a single cell life cycle of the viruses? So in their classic experiment, they added virus particles to the culture of rapidly growing cells. काय केलं त्यांनी? व्हायरस पार्टिकल्स जे आहेत, म्हणजे हे एस्टॅब्लिशमेंट केल्यानंतर की एखादा सेल आहे, सेशोकोलायचा सेल्स आहे आणि त्याला इन्फेक्ट करणारे आपल्याकडे व्हायरसेस आहेत. याचे इन्फेक्शनचा एकदा स्ट्रॅटेजी आपल्याला म्हणजे लक्षात आल्यानंतर डेलब्रुक आणि एलिस यांनी काय केलं की व्हायरस पार्टिकल्स हे रॅपिडली ग्रोईंग सेल्समध्ये, हा फार महत्वाचा शब्द आहे, rapidly growing cells, the cells should be in the logarithmic phase of growth. So they added the virus particles in the rapidly growing cells, and these particles absorbed quickly to the cells. The infected culture was then diluted, preventing further absorption of the unbound particles. This dilution step, it is the key to the experiment, and it reduces further binding of the viruses to the cells and effectively synchronizes the infection. Now these samples that are diluted, the diluted culture were then taken every few minutes and analyzed for the number of infectious bacteriophages. Okay, so this is the one step growth experiment. Hi experiment needs samjavun ghya kay kay kelela ahe डेलब्रुक आणि एलिसनी. तर इस रॅपिडली ग्रोईंग एसेशिया कोलाय सेल्स घेतलेत, त्याच्यामध्ये व्हायरस पार्टिकल्स जे आहेत ते व्हायरस पार्टिकल्स मिक्स केले. मिक्स केल्यानंतर व्हायरसेस आणि एसेशिया कोलाय सेल्समध्ये ऍडसॉर्प्शन साठी ते ठेवून दिले, साधारण एक अर्धा तास म्हणा त्यांचा कॉन्टॅक्ट पिरियड होण्यासाठी. फाजेस हे व्हायरसच्या वॉलला अटॅच व्हायला पाहिजे, सेल वॉलला अटॅच व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी एक ठराविक पिरियड दिला गेला. हे ऍब्झॉर्प्शन झाल्यानंतर काय केलं, हेच जे कल्चर होतं की जे ज्याच्यामध्ये ऍब्झॉर्प्शन झालेलं आहे व्हायरस पार्टिकल्सचं आणि सेल्सचं, हे काय केलं, अतिशय डेलिकेटली याचं कित्येक पटीनं डायल्युशन केलेलं आहे. अँड आफ्टर दिस डायल्युशन, वॉट डिड द डायल्युशन अचीव? दिस डायल्युशन इट कन्फर्म्ड दॅट there is no further attachment of further viral particles to the cell. The dilution jala ki je virus particles ahet te particles parat jaun attach honar nahit cells la yachi khatri keli geli ya dilution's method ne. It reduces the further binding of the virus to the cells. Okay, this reduction has been done, and the sample that has been diluted, this diluted culture was then taken for every few minutes, म्हणजे diluted culture एक ठराविक मिनिटानंतर त्याचं प्लेटिंग केलं गेलं. ओके, सो त्याचं प्लेटिंग केल्यानंतर, फॉर एक्झाम्पल एक 5 मिनिटं पहिलं प्लेटिंग diluted culture केल्यानंतर पहिला प्लेटिंग जे आहे एका मीडियम वरती प्लेटिंग करतो आपण. फॉर एक्झाम्पल बॅक्टोट्रिप्टोन अगार वरती, सॉफ्ट अगार वरती मिक्स करून प्लेटिंग केलं गेलं.
तर नॅचरली आता आपण काय इथं डेलब्रुकनी काय केलेलं आहे, व्हायरस पार्टिकल आणि बॅक्टेरियाचे याचं ऍब्झॉर्प्शन होऊन दिलं आणि नंतर ते डायल्यूट केलं. म्हणजे इथे अश्युअर काय केलं की सर्वसाधारणतः एक बॅक्टेरियोफाज आणि एक सेल असं प्रपोर्शन त्या डायल्युशन मध्ये असलं पाहिजे. असे अनेक सेल्स असतील की जिथं फक्त एक व्हायरस आणि एक सेलचा प्रपोर्शन असेल, आणि असे अनेक डायल्युशन्स आहेत. फॉर एक्झाम्पल आता 10 डायल्युशन्स आपल्याकडे आहेत, तर ते 10 डायल्युशन्स मध्ये काय केलं गेलं की काही ठराविक वेळेनंतर याचं प्लेटिंग केलं गेलं. फॉर एक्झाम्पल 10 डायल्युशन्स आहेत, पहिले डायल्युशन जे आहे ते किती मिनिटाला हे केलं प्लेटिंग केलं, तर 5-5 मिनिटाला प्लेटिंग केलं त्याचं. दुसरं डायल्युशनचं कितव्या मिनिटाला, 1-10 मिनिटाला, 15 मिनिटाला तिसरं डायल्युशन, असं करत करत फॉर एक्झाम्पल 5-5 मिनिटाचा गॅप दिला तर 5-5 मिनिटाच्या गॅपने 10 डायल्युशन्स हे प्लेट आउट केले गेले आणि नंतर प्लेटिंगचे रिझल्ट काय मिळाले त्याचा अभ्यास केला गेला. सो देन द रिझल्ट वर प्लॉटेड अँड दिस रिझल्ट देर वर सेव्हरल की ऑब्झर्वेशन विच विल बी सीईंग इन द कमिंग फिगर. दॅट इज the numbers of the new viruses did not increase in a linear fashion from the start of the infection. म्हणजे असं झालं नाही की सुरुवातीच्या जो आपण हे केला पहिल्या 5 मिनिटाचा जो डायल्युशन आहे तो आपण प्लेट आउट केला तर पहिल्यापासूनच तुम्हाला लिनियर इन्क्रीज दिसला नाही ग्राफ मध्ये. तर काय दिसलं, देर वॉज अन इनिशियल लॅग फेज तिथे दिसला प्लॉटिंग ग्राफ केल्यानंतर, विच वॉज देन फॉलोड बाय रॅपिड इन्क्रीज इन द व्हायरस प्रोडक्शन. आफ्टर द रॅपिड इन्क्रीज देन द प्लॅट्यू वॉज ऑब्झर्व विच वॉज देन प्लॅट्यू. दिस सिंगल सायकल ऑफ व्हायरस रेप्लिकेशन रिप्रोड्युसेस द बर्स्ट ऑफ द व्हायरस प्रोजेनी. इवन इफ द एक्सपेरिमेंट इज रिपीटेड ओनली अ फ्यू सेल्स आर इनिशियली इन्फेक्टेड the graph looks different, that is like the other figure. Instead of a single cycle there is a stepwise increase in the number of new viruses with the time. Each of the step represents one cycle of the infection. Ata ithe tumhala jasti kalun yeil he pa he figure dishtay ka tumhala. This is time versus number of infectious particles. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की नंबर ऑफ इन्फेक्शियस पार्टिकल्स बघायचे कसे, तर या एक्सपेरिमेंट मध्ये तुम्हाला कल्टिवेशन ऑफ बॅक्टेरियोफाजेस मध्ये तुमचा हा पॉइंट झालेला असणार आहे की कल्टिवेशन मध्ये तुम्ही कोलीफाजेसचं ज्या वेळेला कल्टिवेशन करता त्यावेळेला जसं पहिल्या पॉइंट्स मध्ये आपण बघितलं काय बघितलं की सेल्स आणि फाजेस एका ब्रॉथ मध्ये आपण कंबाईन ठेवतो, हे काही ठराविक वेळेपुरतं ठेवतो की जिथे ऍब्झॉर्प्शन होणं गरजेचं आहे. व्हायरस पार्टिकल्स दे विल बी ऍब्झॉर्ब द बॅक्टेरियल सेल्स. हे ऍब्झॉर्प्शन झाल्यानंतर काय होतं, तर पुढची प्रोसेस जी इन्फेक्शनची आहे ही पण T4 बॅक्टेरियोफाजेसची इन्फेक्शनची प्रोसेस आपण पाहणार आहोत नंतरच्या लेक्चर्स मध्ये. पुढची प्रोसेस जी आहे ती कंटिन्यू होते. तर या एक्सपेरिमेंट मध्ये आपण म्हणजे डेलब्रुकने आणि एनलिसने काय केलं की डायल्युशन्स केले गेले आणि फाज पार्टिकल्स बॅक्टेरियल सेल्स त्यांचा एक ठराविक पिरियडचा त्यांचा ऍब्झॉर्प्शन स्पॅन पहिला अर्धा तास दिला गेला आणि नंतर या सस्पेन्शनचे अनेक डायल्युशन्स केले गेले. ओके, म्हणजे पहिल्या स्पॅन मध्ये ऍब्झॉर्प्शनच्या फेज मध्ये असतानाच डायल्युशन भरपूर केले गेले. एक 10 डायल्युशन्स असतील तर याच्यामध्ये काय केलं गेलं, म्हणजे तुमच्या हे लक्षात येत आहे की एका फेज मध्ये सगळे आहेत. ओके, डायल्युशन्स नंतर आणि नंतर काय केलं, 5-5 मिनिटाच्या अंतराने हे फाजेस जे आहेत किंवा हे सस्पेन्शन जे आहे डायल्युटेड सस्पेन्शन आहे ते सॉफ्ट अगार मध्ये मिक्स करून एक बॅक्टोट्रिप्टोन अगार म्हणून अगार असतो त्याच्यावरती प्लेट आउट केला. आता बस्ट किंवा रिप्रोडक्शन ऑफ बॅक्टेरियो फाजेस हे तुम्ही बघता कसं, हे तुम्हाला सांगितलेलं असेल की
बॅक्टेरियल सेल्स चं सस्पेन्शन आणि बॅक्टेरियोफाजेस ज्याला तुम्ही मिक्स करता त्यावेळेला बॅक्टेरियल सेल्स दे इन्फेक्ट द बॅक्टेरियोफाजेस इन्फेक्ट द बॅक्टेरियल सेल्स दे रिप्रोड्यूस अँड द सेल्स आर बर्स्ट. दिस रिझल्ट्स इन द इन्क्रीज इन द नंबर ऑफ द फाज पार्टिकल्स अँड बॅक्टेरियल सेल्स विच आर प्लेटेड ऑन द प्लेट. हे सगळं सस्पेन्शन आपण प्लेट आउट करतो तर याच्यामध्ये सेल्सचा लॉन दिसतो आणि त्या लॉन मध्ये तुम्हाला काही क्लिअर एरियाज दिसतात. दीज क्लिअर एरियाज आर प्लाक्स विच इंडिकेट द रिप्रोडक्शन ऑफ द बॅक्टेरियल सेल्स. म्हणजे इथे आपण काय बघतो की ग्रोथ ऑफ द बॅक्टेरियोफाजेस किंवा बर्स्ट साईज किंवा बर्स्टिंग ऑफ द सेल्स दिस इट सेल्फ दॅट इज प्लाक फॉर्मेशन दिस इट सेल्फ इंडिकेट्स दॅट द रिप्रोडक्शन ऑफ द सेल्स ऑर द मल्टिप्लिकेशन ऑफ द व्हायरसेस हॅज बीन टेकन प्लेस विद इन द बॅक्टेरियल सेल्स. सो दिस इज दीज आर द टू टाइप्स दॅट इज वेअर द मल्टिप्लिकेशन इज सीन. दोन फिगर्स मध्ये इथे दिसून येते वन स्टेप ग्रोथ कर्व द बॅक्टेरियोफाजेस. सो हियर व्हेन ऑल द सेल्स आर इन्फेक्टेड तर मगाशी सांगितल्याप्रमाणे काय की ज्या वेळेला एक दर पाच पाच मिनिटांनंतर ज्या वेळेला प्लेटिंग होतं त्यावेळेला असं होत नाही की बॅक्टेरियल सेल्स आणि बॅक्टेरियोफाजेसचं इन्फेक्शन झाल्या लगेचच लॉगॅरिथमिक फेज येतो म्हणजे बस साईज मध्ये लगेचच प्लाक्स दिसायला लागतात असं होत नाही. तर प्लेटिंग मध्ये काय दिसतं तर सुरुवातीचा स्पॅन जो आहे हा लॅग फेज तुम्हाला दिसतो विच इज नोन ऍज द इक्लिप्स पिरियड. दिस इज द लॅग फेज. ओके सो दिस इज द स्टार्टिंग पॉइंट म्हणजे पहिल्या पाच मिनिटाचा सॅम्पल इथे टाकला तोच सॅम्पल आहे. त्याच्यानंतर 10 मिनिटाचा टाकला त्याच्यानंतर 15 मिनिटाचा टाकला 15व्या मिनिटापर्यंत तुम्हाला काय दिसतंय इथे की कोणत्याही त्या 15व्या मिनिटाच्या ज्या प्लेट्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचे प्लाक्स दिसत नाही आणि नंतर तुम्हाला काय दिसतंय की हळूहळू प्लाक्सची संख्याही वाढत गेलेली आहे. ओके वाढत गेलेली आहे आणि ठराविक वेळेनंतर ठराविक प्लेटिंग नंतर काय केलेलं आहे काय झालेलं आहे दॅट इज अ प्लॅटिंग. ओके सो दिस इज यू कॅन से द वन स्टेप ग्रोथ ऑफ द बॅक्टेरियोफाजेस. दिस इज द स्टाईल इन विच द रिप्रोडक्शन ऑफ द बॅक्टेरियोफाजेस अकर्स. म्हणजे ज्या वेळेला बॅक्टेरियल सेल हा इन्फेक्ट होतो बॅक्टेरियोफाजेसनी तर व्हायरस आतमध्ये गेल्यानंतर किती वेळामध्ये कितीच त्याचं लॅग फेज असतो नंतर किती वेळामध्ये त्याचे काय बस्ट सॉरी लॉगॅरिथमिक फेज सुरू होतो लॅग नंतर प्लॅट्यू किती वेळामध्ये होतो या सगळ्याचं कॅल्क्युलेशन किंवा या सगळ्याचं ग्राफिकल रिप्रेझेंटेशन हे डेनब्रुक आणि एलिसनी केलं. लक्षात येत आहे आणि हा पॅटर्न जो आहे तो पॅटर्न त्यांना दिसून आला. म्हणजेच काय दिस पॅटर्न इट एस्टॅब्लिशेस द पॅटर्न ऑफ द ग्रोथ वेन द बॅक्टेरियल सेल्स आर इन्फेक्टेड विथ द व्हायरसेस. इट इज नॉट दॅट ॲज सून ॲज द व्हायरसेस एंटर इनसाइड द बॅक्टेरियल सेल इट रिझल्ट्स इन किलिंग ऑफ द बॅक्टेरियल सेल्स. हे एक्सपेरिमेंट्स आहेत बघा किती सुंदर प्रकारे त्यांनी रिझल्ट्सचं इंटरप्रिटेशन केलं रिझल्ट्स केले आणि एक्सपेरिमेंटचं डिझाईनही कसं केलं की काय शोधून काढलं याच्यामध्ये त्यांनी की बॅक्टेरियल सेल्स जर व्हायरसने इन्फेक्ट केलेले असतील तर हे व्हायरस पार्टिकल्स ज्या वेळेला बॅक्टेरियल सेल्स डिस्ट्रॉय करतील ज्या वेळेला बर्स्ट होतील सेल्स यील्ड त्यांचा येईल तर तो यील्ड हा कोणत्या एका ठराविक पॅटर्न मधून येतो आणि हा पॅटर्न जो आहे दिस इज नोन ॲज वन स्टेप ग्रोथ कर्व द बॅक्टेरियोफाजेस. दिस इज वन स्टेप ग्रोथ कर्व. दिस इज वन स्टेप ग्रोथ इथे होते म्हणजे बॅक्टेरियोफाजेसचं मल्टिप्लिकेशन हे इथं होतं. एरवी या दोन्ही फेजेस मध्ये हा काय झाला एक्लिप्स पिरियड. व्हॉट इज अन एक्लिप्स पिरियड. एक्लिप्स
तुम्हाला एक्लिप्स या शब्दाचा अर्थ शब्दशः माहिती नसेल तर तो डिक्शनरी मध्ये बघा, एक्लिप्स जे झाकून गेलेला, ज्यावेळेला वेन द व्हायरस एंटर्स इन साइड द बॅक्टेरियल सेल इट डज नॉट इमिजिएटली स्टार्ट इट्स रिप्लिकेशन, इट्स मल्टिप्लिकेशन. इट हॅज टू फेस सम पीरियड वेअर द व्हायरस पार्टिकल्स or the genetic material, it tries to adjust with the cytoplasmic environment. It tries to give certain orders to the cytoplasmic macromolecules. It tries to conquer the cytoplasmic macromolecules to obey the rules of the genetic material that is within the bacterial cell cytoplasm. And then further, and during the late lag phase, when the assembly of the viral particles and the synthesis of the viral particles takes place, it results in bursting of the cells. And this bursting of the cells, it goes on increasing with the time. Ek tharavik vele paryanta tumhala ha increase disto. Ata apan baghitlo to ki बॅक्टेरियल सेल्स आणि फाजेस या एकत्र आणून त्याचं डायल्युशन केलेलं होतं. हा एक्सपेरिमेंट आपण या स्लाईडच्या पूर्वी बघितलं, डायल्युशन केलेलं होतं. तर पहिलं जे आपण प्लेट आउट करतो, पहिले जे काही फॉर एक्झाम्पल 2-4 आपण ट्यूब्स आहेत डायल्यूट केलेल्या, पहिल्या ज्या ट्यूब्स आपण प्लेट आउट करतो त्या प्लेट्समध्ये तुम्हाला प्लाक्स दिसणार नाही. याचाच अर्थ काय आहे की पहिला जो स्पॅन आहे 10 ते 12 मिनिटाचा, किंवा डिपेंडिंग अपॉन द यू कॅन से द याच्यावरती बरेचसे गोष्टी अवलंबून आहे, डिपेंडिंग अपॉन द व्हायरसेस दॅट अटॅक, डिपेंडिंग अपॉन द लॉगॅरिथमिक फेज, डिपेंडिंग अपॉन द अनडिस्टर्ब्ड कॉन्टॅक्ट ऑफ द व्हायरस पार्टिकल्स अँड द बॅक्टेरियल सेल्स. या सगळ्या फॅक्टर्सनुसार हा जो इक्लिप्स पिरियड आहे, हा जो लॅग फेज आहे, तो तुम्हाला बघायला मिळतो. तो एक ठराविक वेळेचा असतो अँड दिस डिफर्स फ्रॉम एक्सपेरिमेंट टू एक्सपेरिमेंट. म्हणजे तुम्हाला अगदी त्याच आणि तशाच कंडिशन्स आपण कितीही केलं, कितीही म्हटलं, तरी त्याच लॅबोरेटरी कंडिशन्स ह्या ठेवता येत नाही. काहीतरी फरक तो थोडासा असतो, पण पॅटर्नमध्ये तुम्हाला बदल त्यानुसार दिसतो. हा इक्लिप्स पिरियड जरा कमी झालेला असेल किंवा थोडा आणखी वाढलेला असेल, पण इक्लिप्स पिरियड मध्ये दिसतो. मात्र प्रत्येक व्हायरसचा रेप्लिकेशन सायकल जर बघायची झाली तर हे फेजेस तुम्हाला दिसून येतातच. तर पहिला स्पॅन काय आहे, इक्लिप्स पिरियड, की ज्याच्यामध्ये व्हायरस जेनेटिक मटेरियल इट ट्राईज टू एस्टॅब्लिश इट सेल्फ in the cytoplasm. After establishment, it reproduces and it reproduces to produce plaques to increase its number, which also has, म्हणजे सुरुवातीच्या सेल्स मध्ये, सुरुवातीच्या प्लेटिंग मध्ये तुम्हाला एक 4 प्लाक्स मिळतील, 4 सेल्स डिस्ट्रॉय झालेले दिसतील, त्याच्यानंतर 10 सेल्स दिसतील, त्याच्यानंतर 100 सेल्स डिस्ट्रॉय झालेले दिसतील, त्याच्यानंतर तुम्हाला एक साधारणतः प्लेटभर सगळे प्लाक्सच दिसतील, तुम्हाला सेल्स दिसणारच नाहीत, सगळ्या प्लेटवरती छोटे छोटे प्लाक्स दिसतील. सो दिस इट विल गो ऑन इनक्रीजिंग विथ टाइम. ओके, सो दिस इज द लॉगॅरिथमिक फेज वेअर द रिप्रोडक्शन ऑफ द बॅक्टेरियोफाजेस इज फाउंड टू बी मॅक्सिमम अँड देन देर इज अ प्लॅटो. इथे तुम्हाला असं दिसून येईल की नंतर समजा इथे तुम्हाला एक 300 सेल्स डिस्ट्रॉय केलेले दिसतील, 300 पुढे आकडा काही जाणार नाही, तो तेवढाच राहील. प्लेटिंग पुढच्या प्लेट्स मध्ये सुद्धा तो तुम्हाला तेवढाच दिसतो. दिस इज द प्लॅट. सो दिस इज इन जनरल द मोड ऑफ रिप्रोडक्शन ऑफ द व्हायरसेस इन केस ऑफ एसोशिया कोलायसेन्स ऑफ T4 बॅक्टेरियोफाजेस स्टडीड बाय एलिस अँड डेनब्रुक. अँड दिस इज अनदर यू कॅन से स्पॅन विच इज स्टडीड वेअर only a few cells are infected. याच्यापेक्षा आणखीन कमी सेल्स इन्फेक्ट केले तर तुम्हाला काय दिसून येतं की फर्स्ट बर्स्ट, त्याच्यानंतर आणखीन संख्या वाढल्यानंतर थोडासा लॉगॅरिथमिक फेज होईल, त्याच्यानंतर सेकंड बर्स्ट, परत आणखीन एक लॅग दिसेल, आणखीन
थर्ड बर्स्ट अशा प्रकारे. पण हे हा जो पॅटर्न आहे, इक्लिप्स पिरियड, बर्स्ट, प्लॅट्यू, परत इक्लिप्स पिरियड, परत सेकंड बर्स्ट, हा जो पॅटर्न आहे हा तुम्हाला वन स्टेप ग्रोथ कर्व बॅक्टेरियो फाजस मध्ये दिसून येतो. अँड दिस हॅज बीन स्टडीड बाय द टू सायंटिस्ट, दॅट इज एलिस अँड डेलब्रुक. सो वन्स द नेचर ऑफ द व्हायरल ग्रोथ सायकल इट इज एक्सप्लोर ड्यूरिंग युझिंग वन स्टेप ग्रोथ कर्व, द नेक्स्ट द क्वेश्चन दॅट हॅज बीन इमर्ज्ड, दॅट इज what was happening in the cell before the burst. Asa mi tumhala ha point cover kelela ahe ki ja vela ithe ha burst tumhala disto, ithe ha burst disto, he phases alele ahet plotting kelyanantar. Tar plotting kashacha kele, time versus number of infectious particles. Number of infectious particles te ka apan viruses asa isolate karun tyache numbers apan nahi baghnar, apan kay mhanlar ki plaques jevde ale तेवढे आपण व्हायरस पार्टिकल्स असं. आता हे कॅल्क्युलेशन स्ट्रॅटेजीज ह्या फार निराळ्या असतात, पण सर्वसाधारण रफली आपण असं म्हणू शकतो. तर क्वेश्चन्स या ग्राफ मधून काय काय आलेले आहेत हे आपण बघितलेले आहे, की मगाशीच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की व्हॉट हॅपन्स आफ्टर सीईंग द ग्राफ विच इज द लॅग फेज, दॅट इज द इक्लिप्स पिरियड, द लॉगॅरिथमिक फेज अँड द प्लॅट्यू. सो द क्वेश्चन इज what happens before the burst period. Okay, so these were the questions, that is what was happening in the cell before the burst, what was the fate of the incoming virus, where did it disappear. Manje he questions atta aplyala molecular level che studies zalele ahet, molecular mechanisms maiti ahet, pan to ja vela kaal hota tya vela बेसिक स्टडीज चालू होत्या की त्यांचं रिप्रोडक्शन कसं असेल, कसं होत असेल, काय करत असतील. तर या ग्राफ नंतर अशा प्रकारचे क्वेश्चन्स विचारले गेले किंवा अशा प्रकारचे क्वेश्चन्स एक्सपेरिमेंट नंतर रेज झाले, दॅट इज व्हॉट वॉज द फेट ऑफ द इनकमिंग व्हायरस, वेर डिड इट डिसअपियर, हाऊ वॉज मोर व्हायरस प्रोड्यूस्ड, अँड दीज वर आन्सर्ड बाय अ डिफरंट सायंटिस्ट, दॅट इज द Dorman, A. Dorman, who in 1951 found an elegant way of looking inside the infected cell. Instead of sampling the dilute culture for the viruses for various periods of infection, Dorman prematurely lysed the infected cells as the infection proceeded, and then the assayed lysate for infectious viruses. These results were extremely informative, and immediately after dilution, there was a complete loss or eclipse of infection virus for 5 to 10 to 15 minutes. Ma Dorman ni ithe kay kelele tumhala disatay ki purnapanane experiment vhayche na vat bagta ki pratyek span la cells he harvest kele gele ani nantar tyacha study kela gela. He looked for the virus particles if they were alive or if they were not found or found. So this was about the one step growth curves of the bacteriophages, which was proposed by Delbourg and Ellis. Okay, so so all of you, is it okay, have you understood? Yes, Krutika Bhoite, yes ma'am. Kal mala koni phone kelele hote te disat nahiyat kutu manse ithe. Yes madam, mi kela. Yes Prashant, yes, B. Prashant, yes. So have you followed today's lecture? Yes madam. So when you get the notes, you better read them,
And I'm sure that you must have taken the screenshots of the presentation, PPT. Okay? So you make it a point that you read the PPTs, you read the matter, and you should be able to understand these things so that you will be able to present yourselves. Okay? It is not that your tests or you will be evaluated only by MCQs. There may be a change in the evaluation pattern. तुमची इथून पुढचे जे examinations होतील त्याच्यामध्ये examinationचा pattern change होऊ शकतो. फक्त MCQs वरती तुमच्या परीक्षा होतील असं काही नाही आहे. त्यामुळे हे लक्षात घ्या की तुम्हाला हे वाचलं पाहिजे आणि हे समजून घेतलं पाहिजे. So I think we have covered this point of one step growth experiment. Yes, I can understand that face to face teaching it is quite different, and this teaching on the screen it is different, but then this is it. We have to go on forward. तुम्हाला जर काही असेल आणखीन कुठला पॉइंट तुम्हाला रिपीट पाहिजे असेल किंवा रेफरन्सेस पाहिजे असतील तर अगदी व्यवस्थित मला मेसेज करून कळवा. कधी तुम्ही फोन केला तरी चालेल. आणि तुमच्या नोट्स बद्दल तर तुम्हाला बाकीच्या नोट्स तुमच्याकडे आहेत ना, फक्त युनिट वन च्या नोट्स तुम्हाला हव्या असतील हो ना? युनिट फोर च्या युनिट फोर च्या पण पाहिजेत नोट्स. बरं ठीक आहे, दोन्हीच्या दोन्ही युनिटच्या नोट्स तुम्हाला देते. आतापर्यंत जेवढं शिकवलंय त्याच्या नोट्स आणि ह्याच्या युनिट ऑन्कोजेनेसिसच्या नोट्स पण आज दुपारी तुम्हाला हे करते, क्लासरूम वरती अपलोड करते. सो आजचा जो पॉइंट आहे त्याच्यापैकी कुणाकुणाला काय काय समजलंय सांगा बघू. काय आपण बघितलं आज? येस, काय बघितलं सांगा बघू. रिप्रोडक्शन ऑफ वेक्टर फाज. ओके, वन स्टेप ग्रोथ सायकल. हो झालं की ते टायटल कशाला सांगायला पाहिजे. टायटल सांगितलं की तुम्ही एक्सपेरिमेंट केला डायरेक्ट सस्पेंशन करून. आता हे जे एक्सपेरिमेंट ते त्याच्या आयडिया जे आहेत तुम्ही तुम्ही थोडस स्वतः विचार करायचा बघा. हा, जे तुम्हाला एक्सप्लेनेशन करून सांगितलेले आहेत की असे असे एक्सपेरिमेंट केलेले आहेत, तर ते परत तुम्ही तुमच्या पेपर वरती घ्या. ओके, पेपर वरती ते मांडून घ्यायचं की बाबा बॅक्टेरियोफाज आणि बॅक्टेरियल सेल्स कंबाईन केले. ओके, आणि कॉम्बिनेशन केल्यानंतर एक्सपेरिमेंट प्रमाणे काय केलं की त्याचे डायल्युशन्स केले आणि डायल्युशन्स ठराविक वेळेनंतर त्याचं प्लेटिंग केलं. परत प्लेटिंग केल्यानंतर तुम्हाला रिझल्ट लगेच दिसत नाहीत, तुम्हाला 24 तासानंतर त्याचे प्लाक्स दिसतात, म्हणजे सेल्स डिस्ट्रॉय किती झाले ते दिसतात. मग पहिल्या काही मिनिटांमध्ये जे त्याचं प्लेटिंग झालं त्याचे काही प्लाक्सच दिसले नाही, म्हणजे तोच काय तो काय झाला, इक्लिप्स पिरियड झाला, तो लाईक फेज झाला. आणि नंतर एक साधारणतः 9व्या मिनिटानंतर 10व्या मिनिटानंतर तुम्हाला प्लाक्स दिसायला लागले आणि ते साधारणतः 25 मिनिटांच्या प्लेटिंग पर्यंत ते वाढत गेले आणि नंतर वाढलेले प्लाक्स स्थिरावले परत. हा जो पॅटर्न आहे यालाच आपण काय म्हणतो, वन स्टेप ग्रोथ कर्व. तर हे तुम्ही स्वतःच्या स्वतः करून बघा आणि याच्यात तुम्हाला रिप्रोडक्शनचे आयडियाज येऊन जातील की असं होत नाही की बॅक्टेरियल सेल इन्फेक्ट झाला की लगेचच व्हायरसचं रिप्रोडक्शन सुरू होत नाही. व्हायरसला बॅक्टेरियल सेलमध्ये स्थिरावायला हा वेळ लागतो आणि हा जो वेळ आहे तो एक्सपेरिमेंट मध्ये दिसून आलेला आहे. बघा की लगेच गेल्या गेल्या तुम्हाला रिप्रोडक्शन दिसतंय का, लगेच प्लाक्स दिसतात का, तुम्हाला सेल डिस्ट्रॉय केलेले दिसतात का, नाही. आणि याच्यातूनच मग तुम्ही तुम्हाला विचार करायला याच्या संधी आहे की बाबा पहिल्यांदा काय झालं असेल, तर नाही ठीक आहे की पहिल्या वेळेला जाऊन तो स्टेबिलाईज झाला व्हायरस पार्टिकल, स्वतःचं प्रोटेक्शन केलं त्यांनी. नंतर काही थोडेसे कोडेड मॉलिक्युल्स असतील त्याच्यातले, आपण T4 चा लाइफ सायकल बघणार आहोत किंवा लाइसोजेनी बघणार आहोत, त्यावेळेला आपण या सगळ्या गोष्टी पाहणार आहोत कसं होतं मॉलिक्युलर लेवलला त्याचं रिप्रोडक्शन. तर त्याच्यानंतर स्थिरावल्यानंतर
तो अशा काही कोडिंग करतो, जेनेटिक मटेरियलचे काही भाग असे काही कोड केले जातात, काही प्रोटीन्स असे काही प्रोड्यूस केले जातात की ते हे प्रोटीन्स काय करतात की सेलच्या मॅक्रोमॉलिक्युल्सला जाऊन अटॅच होऊन हे मॅक्रोमॉलिक्युल्स काही एन्झाइम्स असतील, तर जर बॅक्टेरियोफाजचा डीएनए असेल तर तो डीएनए जर रीड केला गेला नाही तर तो काय कामाचा? तर तो रीड करण्यासाठी तो रीड कोण करणार? व्हायरसचे व्हायरसचे काहीच मॉलिक्युल्स नाही की त्यांचं ट्रान्सक्रिप्शन आणि ट्रान्सलेशन होऊ शकेल, असं व्हायरसकडे स्वतःच काहीच नाहीये. म्हणून तो व्हायरल डीएनए काय करतो की काही ठराविक प्रोटीन मॉलिक्युल्स असे तयार करतो की जो सायटोप्लाझम मधला मधले जे मॅक्रो मॉलिक्युल्स आहेत की जे दुसऱ्याचे आहेत त्यांना अशा प्रकारे मॉडिफाय करतो की तो व्हायरसचा डीएनए वाचू शकतील आणि त्याचं ट्रान्सक्रिप्शन आणि ट्रान्सलेशन करतील. हा जो पिरियड जातो आणि त्याचं ट्रान्सक्रिप्शन आणि ट्रान्सलेशन करून काय होतो, मग छोटे छोटे प्रोटीन्स तयार होतात, डीएनए रेप्लिकेशन होतं, त्याच्यानंतर फायबर्सचे वेगवेगळे कॉम्पोनंट्स तयार होतील, कॉलर तयार होईल, त्याच्यानंतर टेल फायबर्स तयार होतील. हे सगळे कॉम्पोनंट्स तयार होण्यासाठीचे जे ऑर्डर्स आहेत ते तयार कुठून होणार? तर बॅक्टेरियाचं सॉरी बॅक्टेरियोफाजचं जो जेनेटिक मटेरियल आहे हे सगळ्या तुम्ही विचार करा या एक्सपेरिमेंट्स वरती. नुसताच एक्सपेरिमेंट असा असं केलं आणि नुसतं पाठ करून जमणार नाही. दे शुड डायरेक्ट यू सायंटिफिकली. तुमचा स्वतः विचार करण्याची कॅपॅसिटी एक्सपेरिमेंटची ही याच्यामधून तुम्हाला वाढवली पाहिजे की काय बाबा हा ठीक आहे एक्सपेरिमेंट असा असा केलेला आहे, मग या एक्सपेरिमेंट मध्ये काय होऊ शकतं, कसं होऊ शकतं, काय काय मिळालेलं असेल. हा लॅग फेज म्हणजे या लॅग फेज मध्ये काहीच मिळालेलं नाहीये, रिप्रोडक्शन झालेलंच नाहीये, प्लाग झालेलंच नाहीये, नंतर ते वाढत गेले, मग प्लाग होण्यापूर्वी काय झालेलं असेल सेलमध्ये. मग हेच द बेसिक एक्सपेरिमेंट्स आहेत विच लेड टू द डिस्कवरी ऑफ द मॉलिक्युलर मेकॅनिझम्स विच गो इन साईड द सेल्स. लक्षात येते का? तर फक्त एवढ्यावरतीच नाही थांबायचं, आपला आपण स्वतः अभ्यास करायचा, स्वतः विचार करायचा सायंटिफिकली, आणि त्याच्यामुळे काय होईल, तुमचा स्वतःचा एक इंटरेस्ट निर्माण होईल विषयामध्ये. सो शुड आय नाव येस गो ऑफ द स्क्रीन? एक विचार होता. हा बोल ना. बॅक्टेरियोफाज यील्ड आपण कसं मेजरमेंट करणार? ग्राफ वर प्रेझेंट करणार, पण कसं मेजरमेंट करणार? तू आता हे बघ, दुसऱ्या एक मॅडम येतात पुढे, म्हणजे ते जॉईन झालेले आहेत. तुला विचारायचं असेल तर मला मोबाईल वरती कॉल करशील? काल जसा कॉल केलास तसा. हा ठीक आहे मॅडम. हा नंतर विचारलंस तरी चालेल. ओके. आणि सगळ्यांना सगळ्यां कुणीही विचारलं तरी चालेल, ओके? असं काही नाही, फक्त प्रशांतने विचारलं पाहिजे. ओके. सो आय विल बी लिव्हिंग द मीटिंग ना. सो गुड डे टू यू ऑल. कोरोनाचा एक नवीन स्ट्रेन आलेला आहे कोविडचा. ओके. आपल्या साताऱ्यातच ब्रिटन मधून आलेले 15 जण आहेत, लक्षात घ्या. वी डोंट नो वेदर दे आर इन्फेक्टेड ऑर नॉट, बट वी हॅव 15 ऑफ देम इन सातारा. सो बी व्हेरी केअरफुल, स्टे होम, स्टे सेफ. ओके. सो आय एम लिव्हिंग नाउ. हॅलो हॅलो. येतोय आवाज? येतोय ना. हा मी काही पीपीटी केलेली नाहीये, मी सांगते तुम्ही लिहून त्याचा सावकाश सांगेन मी. ओके. हॅलो. हा ठीक आहे मॅडम. हा तर आपल्याला या आठवड्यामध्ये दोन प्रॅक्टिकल्स करायची आहे. एक म्हणजे आयसोलेशन ऑफ अझोटोबॅक्टर फ्रॉम सॉइल, आणि दुसरं प्रॅक्टिकल आहे आयसोलेशन ऑफ रायझोबियम फ्रॉम रूट नोड्युल्स. तर अशी दोन प्रॅक्टिकल्स आपल्याला करायची आहेत. पहिल्यांदा आपण आयसोलेशन ऑफ रायझोबियम फ्रॉम रूट नोड्युल्स बद्दल बघूयात. आपण सगळ्यांनी मेथीची भाजी बघितली आहे किंवा शेंगा भुईमुगाचं झाड बघितलं असेल तर त्याच्या मुळांवर छोट्या छोट्याशा नोड्युल्स किंवा गाठी आपल्याला दिसतात. घरी सुद्धा आपण मेथीची भाजी आणतो त्याच्या मुळांवरती छोटे छोटे नोड्युल्स असतात.
तर हे नोड्यूल्स कशाचे असतात, तर रायझोबियम नावाचा एक मायक्रो ऑर्गॅनिझम आहे की जो सॉइल मध्ये प्रेझेंट असतो. आणि या ऑर्गॅनिझमचं काम काय आहे, तर तो हवेमधला नायट्रोजन फिक्स करतोय आणि प्लांटला तो नायट्रोजन सप्लाय करतोय. हवेमध्ये जवळजवळ 78% नायट्रोजन प्रेझेंट असतो, परंतु प्लांट डायरेक्टली हा नायट्रोजन घेऊ शकत नाही. त्यासाठी त्या प्लांटला मदत कोण करतो आहे, तर रायझोबियम करतोय. हवेमधला नायट्रोजन तो फिक्स करतोय आणि प्लांटला ज्या फॉर्म मध्ये हवा आहे त्या फॉर्म मध्ये तो प्लांटला अवेलेबल करून देतोय. नायट्रोजन हा मेजर न्यूट्रिएंट आहे प्लांटला लागणारा. नायट्रोजन मिळाला नाही तर प्लांटची ग्रोथ अफेक्ट होतीये, आणि त्यामुळं बरेचसे शेतकरी नायट्रोजिनस फर्टिलायझर्स युटिलाइज वापरतात शेतीमध्ये. नायट्रोजनचा सोर्स म्हणून केमिकल फर्टिलायझर्सचा यूज केला जातो, पण याच्यामुळे आपल्याला बरेचसे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. त्यामुळं त्या केमिकल फर्टिलायझरचा वापर न करता, त्याच्याकडे न जाता, आपलं मायक्रोबायोलॉजिस्टचं काम काय आहे, तर आपण बायो फर्टिलायझर बनवायचे आणि त्याचा वापर आपण आपल्या शेतीसाठी करायचा आहे. तर त्यासाठी हा एक महत्वाचा ऑर्गॅनिझम आहे रायझोबियम नावाचा. तर हा रायझोबियम कुठे प्रेझेंट असतो, तर सॉइल मध्ये प्रेझेंट असतो. आणि आपलं आजचं प्रॅक्टिकल आहे आयसोलेशन ऑफ रायझोबियम फ्रॉम रूट नोड्युल्स. रूट नोड्युल पासून रायझोबियम आयसोलेट करायचा. आयसोलेट करायचा म्हणजे काय, सेपरेट करायचा, त्याची कॅरेक्टर स्टडी करायची, ग्राम स्टेनिंग मोटिलिटी, आणि त्याच्यावरून आपण कन्क्लुजन काढणार आहोत की रूट नोड्युल्स मधून आपल्याला रायझोबियम आयसोलेट झालेला आहे असं आपलं कन्क्लुजन येणार आहे. सो लेट अस स्टार्ट विथ द एक्सप्लेनेशन. रायझोबियम इज प्लेस्ड अंडर द फॅमिली रायझोबिएसी. द फॅमिली ऑफ रायझोबियम इज रायझोबिएसी. सायंटिस्ट बैजिरिंक इन 1888 ही सक्सीडेड फॉर द फर्स्ट टाइम in isolating and culturing the bacterium from nodules. But the name rhizobium was given by Frank in 1990. So rhizobium is placed under the family Rhizobiaceae. This organism was isolated for the first time by Bejerink in 1888, and the name rhizobium was given by Frank in 1990. When the organisms are young and actively growing, they are aerobic, having electron transport chain with oxygen as final electron acceptor. The organisms are gram negative in nature. They are non-spore former, pleomorphic, short rods. They are actively motile with peritrichous flagella. A rhizobium organism kasa hai? जेव्हा तो यंग असतो, ऍक्टिव्हली ग्रोईंग असतो, तेव्हा तो कसा असतो, ऑर्गॅनोट्रॉफिक असतो, आणि शिवाय तो आहे एरोबिक. ऑर्गॅनिझमचं ग्राम नेचर काय आहे, तर तो आहे ग्राम निगेटिव्ह, नॉन स्पोर फॉर्मर, प्लिओमॉर्फिक शॉर्ट रॉड. प्लिओमॉर्फिक म्हणजे काय, तर हा ऑर्गॅनिझम वेगवेगळ्या फॉर्म्स मध्ये आपल्याला बघायला मिळतो. इंग्लिश लेटर असेल व्ही, एन, एम यासारख्या वेगवेगळ्या शेप्स मध्ये, एक्स असेल, वाय असेल कॅपिटल मधलं, या वेगवेगळ्या फॉर्म्स मध्ये हा ऑर्गॅनिझम आपल्याला बघायला मिळतो. पण केव्हा, जेव्हा आपण नोड्युल्स पासून हा ऑर्गॅनिझम आयसोलेट करू, त्यावेळेला ग्राम स्टेनिंग मध्ये आपल्याला असे प्लिओमॉर्फिक ऑर्गॅनिझम्स बघायला मिळतात.
पण जेव्हा आपण हा ऑर्गॅनिझम मीडियम वर इनॉक्युलेट करतो, कॉलनीज डेव्हलप होते आणि जेव्हा त्या कॉलनीचं आपण सस्पेन्शन करून ग्राम स्टेनिंग करतो तेव्हा मात्र असे प्लिओमॉर्फिक रॉड्स आपल्याला दिसत नाहीत. ऑर्गॅनिझम कसा आहे, ग्राम निगेटिव्ह नॉन स्पोर फॉर्मर शॉर्ट रॉड आणि तो आहे प्लिओमॉर्फिक. एक्स वाय झेड एम एन यासारख्या वेगवेगळ्या शेप्स मध्ये आपल्याला हा ऑर्गॅनिझम बघायला मिळतो. नाव दिस ऑर्गॅनिझम इज ऍक्टिव्हली मोटाईल विथ पेरिट्रिकस फ्लॅजेला. ऑर्गॅनिझम कसं आहे, ऍक्टिव्हली मोटाईल आहे आणि त्याला फ्लॅजेला किती प्रेझेंट असतात, पेरिट्रिकस, त्यामुळे तो ऍक्टिव्हली मोटाईल आहे. द स्पीसीज ऑफ राइझोबियम आर एबल टू फिक्स ऍटमॉस्फेरिक नायट्रोजन सिम्बायोटिकली. हा राइझोबियम कसा आहे, तो हवेमधला नायट्रोजन फिक्स करू शकतो आहे, पण कसा, सिम्बायोटिकली. म्हणजे हे जे नायट्रोजन फिक्स करणारे ऑर्गॅनिझम्स आहेत त्याचे दोन टाईप्स आहेत, एक आहे सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सर आणि दुसरा आहे असिम्बायोटिक किंवा नॉन सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सर. सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सर म्हणजे काय, तर ह्या ऑर्गॅनिझमला हवेमधला नायट्रोजन फिक्स करण्यासाठी दुसऱ्या एखाद्या पार्टनरची गरज लागते. जर तो पार्टनर असेल प्रेझेंट तर त्याच्या मदतीने हा हवेमधला नायट्रोजन फिक्स करतो आणि प्लांटला सप्लाय करतो. याला म्हणायचं असोसिएशन बिटवीन प्लांट आणि मायक्रो. हे असोसिएशन कसलं असोसिएशन आहे, सिम्बायोटिक आहे. म्हणजे या असोसिएशनमुळे दोनही पार्टनर्स जे आहेत, एक पार्टनर आहे मायक्रो आणि दुसरा आहे प्लांट, या दोनही पार्टनर्सला त्या असोसिएशन पासून बेनिफिट होत आहे. दोन्ही पार्टनर्सला त्याच्यापासून बेनिफिशियल असोसिएशन आहे हे, म्हणून या असोसिएशनला काय नाव दिलंय, सिम्बायोटिक असोसिएशन. महा राइझोबियम नुसता एकटाच जर सॉइल मध्ये प्रेझेंट असेल तर काही तो हवेतला नायट्रोजन फिक्स करू शकत नाही, त्याला कोणाची मदत लागते, पार्टनरची. तो पार्टनर कोण आहे, लेग्युमिनस प्लांट. लेग्युमिनस प्लांट आणि राइझोबियम या दोघांच्या मध्ये काय आहे, सिम्बायोटिक असोसिएशन आहे. मग या लेग्युमिनस प्लांटच्या रूट्स वरती हा ऑर्गॅनिझम काय करतो, इन्फेक्शन कॉज करतो. तिथे तो आतमध्ये ग्रो होतो, इन्सर्ट होतो त्या रूट्स मधून आणि तिथे नोड्युल्स तयार करून त्या नोड्युलच्या आतमध्ये हा राइझोबियम राहत असतो. त्यामुळं या राइझोबियमला त्या प्लांट पासून काय बेनिफिट मिळतो, तर त्याला प्रोटेक्टेड एन्व्हायरमेंट मिळतं प्लांटमुळे. प्लांट कडून आलेली फूड्स, जी काही न्यूट्रियंट्स आहेत, ती या ऑर्गॅनिझमला मिळतात आणि याच्या बदल्यात ऑर्गॅनिझम प्लांटला काय सप्लाय करत असतो, तर हवेमधला नायट्रोजन तो फिक्स करतोय आणि प्लांटला ज्या स्वरूपामध्ये तो नायट्रोजन हवा आहे त्या फॉर्म मध्ये तो नायट्रोजन प्लांट्सना सप्लाय करतो आहे. सो स्पेसीज ऑफ जीनस राइझोबियम आर एबल टू फिक्स ऍटमॉस्फेरिक नायट्रोजन सिम्बायोटिकली. दीज बॅक्टेरिया हॅव ऍबिलिटी टू फिक्स ऍटमॉस्फेरिक नायट्रोजन वेन दे आर इन असोसिएशन विथ लेग्युमिनस प्लांट. ऑर्गॅनिझम जेव्हा लेग्युमिनस प्लांटच्या बरोबर असोसिएशन मध्ये असतो त्यावेळेलाच तो नायट्रोजन हवेमधला फिक्स करतो. दिस राइझोबियम स्पीसीज इज नॉर्मली प्रेझेंट इन सॉइल अँड दे स्टिम्युलेट द प्लांट सेल्स टू फॉर्म नोड्युल्स. द नोड्युल्स फॉर्म्ड ऑन द रूट्स ऑफ लेग्युमिनस प्लांट are directly proportional to the density of organisms. A rhizobium kuthe present asto, tar soil madhe present asto. Ani ha soil madla organism kay karto,
प्लांटचे जे सेल्स आहेत, रूटच्या सेल्स आहेत, त्यांना स्टिम्युलेट करतो, तिथे तो इन्सर्ट होतो आणि तिथे नोड्यूल फॉर्म करतो आणि त्या नोड्यूलच्या आतमध्ये तो राहत असतो. आता हे नोड्यूल फॉर्म किती झालेले आहेत? द नोड्यूल्स फॉर्म्ड आर डायरेक्टली प्रपोर्शनल टू द डेन्सिटी ऑफ ऑर्गॅनिझम्स. म्हणजे ऑर्गॅनिझमचा नंबर जेवढा जास्त तेवढे त्याच्या रूट्स वरचे, प्लांटच्या रूट्स वरचे नोड्यूल्सचं परसेंटेज हे जास्त असत. हा राइझोबियम जो ऑर्गॅनिझम आहे तो कसा आहे, स्पेसीज स्पेसिफिक आहे. म्हणजे एक आपण मेथीच्या रूट्स वरच्या नोड्यूल मधलं जो राइझोबियम आपण जर आयसोलेट केला आणि शेंगदाण्याच्या पिकासाठी जर तो राइझोबियम आपण अप्लाय केला तर असं तो नायट्रोजन काही फिक्स करू शकत नाही, कारण ऑर्गॅनिझम कसा आहे, स्पेसीज स्पेसिफिक आहे. राइझोबियम जपॉनिकम इज द ऑर्गॅनिझम विच प्रोड्युसेस नोड्यूल्स ओनली ऑन सोयाबीन प्लांट. राइझोबियम लेग्युमिनोसेरम प्रोड्युसेस नोड्यूल्स ऑन पी प्लांट, वाइल राइझोबियम फॅसिओली प्रोड्युसेस नोड्यूल्स ऑन फ्रेंच बीन ग्रुप. त्यामुळे हा ऑर्गॅनिझम कसा आहे, स्पेसीज स्पेसिफिक आहे. राइझोबियम फॅसिओली हा ऑर्गॅनिझम फक्त फ्रेंच बीन्स म्हणजे घेवडा जी प्रकारची वनस्पती आहे त्याच्या रूट्स वरती नोड्यूल्स फॉर्म करतोय. राइझोबियम लेग्युमिनोसेरम हा पी प्लांट वरती म्हणजे मटारच्या शेंगा असतात वाटाणा त्याच्या रूट्स वरती नोड्यूल फॉर्म करतोय. राइझोबियम जपॉनिकम हा सोयाबीन प्लांटच्या रूट्स वरती नोड्यूल फॉर्म करतोय. म्हणजे हा ऑर्गॅनिझम कसा आहे, स्पेसीज स्पेसिफिक आहे. Now for the isolation of this organism, one medium is used and name of the medium is Congo Red Yeast Extract Mannitol Agar. Medium काय वापरायचंय rhizobium च्या isolation साठी, Congo Red Yeast Extract Mannitol Agar. आता हेच मीडियम का वापरलंय, त्यातल्या प्रत्येक कंपोनंटचं सिग्निफिकन्स काय आहे ते आपल्याला बघायचंय. अॅग्रोबॅक्टेरियम इज द ऑर्गॅनिझम विच ऑल्सो प्रोड्युसेस नोड्यूल्स बट ऑन एनी प्लांट अँड दिस ऑर्गॅनिझम इज अनेबल टू फिक्स ऍटमॉस्फेरिक नायट्रोजन. द ऑर्गॅनिझम प्रोड्युसेस large nodules but rhizobia produces small pink colored nodules on leguminous plant. agrobacterium नावाचा एक organism आहे की जो organism plant च्या roots वरती nodules form करतो आहे, परंतु हा agrobacterium कुठल्याही प्रकारच्या plant च्या roots वर नोड्यूल फॉर्म करतो आहे. आणि हे नोड्यूल्स फॉर्म केलेले कसे आहेत, खूप मोठे मोठे असतात. याच्या उलट आपला राइझोबियम काय करतोय, फक्त लेग्युमिनस प्लांटच्या रूट्स वरतीच नोड्यूल्स फॉर्म करतोय आणि या राइझोबियमनी तयार केलेले नोड्यूल्स कसे असतात, एकदम स्मॉल असतात आणि त्याचा कलर कसा असतो, पिंक कलर्ड. हा पिंक कलर का येतो या राइझोबियमच्या नोड्यूल्सला, दिस इज बिकॉज वन पिगमेंट इज प्रेझेंट नेम्ड ॲज लेग हिमोग्लोबिन अँड ड्यू टू दिस लेग हिमोग्लोबिन द कलर ऑफ राइझोबियम नोड्यूल इज पिंक इन कलर. सो देर आर सम स्ट्रेन्स ऑफ राइझोबिया विच क्लोजली रिझेम्बल agrobacterium in DNA base composition. म्हणजे राइझोबियाचे काही स्ट्रेन्स आणि agrobacterium या दोघांच्या मध्ये थोडस DNA च त्यांचं कंपोजिशन कसं असतं, थोडस सिमिलर असत.
मग आपल्याला ऍग्रोबॅक्टेरियम आणि रायझोबियम या दोघांच्या मध्ये काय करायचंय, डिफरन्सिएशन करायचं आहे. दॅट्स वाय टू डिफरन्शिएट देम 1% कॉंगो रेड इज ॲडेड टू द कल्चर मीडियम. ड्यू टू दिस कॉंगो रेड रायझोबियम प्रोड्युसेस कलरलेस कॉलनीज ऑन द मीडियम वाईल ॲग्रोबॅक्टेरियम प्रोड्युसेस पिंक कलर्ड कॉलनी ऑन द मीडियम. समजतंय का? बघा, ऍग्रोबॅक्टेरियम हा ऑर्गॅनिझम सुद्धा काय करतोय, प्लांटच्या रूट्स वरती नोड्युल्स फॉर्म करतोय. परंतु हा ऍग्रोबॅक्टेरियम कोणत्याही प्लांटच्या रूट्स वर नोड्युल डेव्हलप करतोय, आणि याचे नोड्युल्स कसे असतात, खूप मोठे मोठे असतात. याच्या उलट रायझोबियमचे जे नोड्युल्स असतात ते फक्त तुम्हाला लेग्युमिनस प्लांटच्या रूट्स वरच बघायला मिळणार आहेत. हे नोड्युल्स एकदम छोटे छोटे असतात, त्याचा कलर पिंक असतो कारण त्यांच्यामध्ये लेग हिमोग्लोबिन नावाचं पिगमेंट असतं. त्यामुळं म्हणून ऍग्रोबॅक्टेरियम आणि रायझोबियम या दोघांच्या मध्ये आपल्याला काय करायचंय, डिफरन्सिएशन करायचं आहे. म्हणून आपण इथे मीडियम मध्ये काय टाकलेलं आहे, 1% कॉंगो रेड ऍड केलेला आहे. या 1% कॉंगो रेड मुळे मीडियम मध्ये रायझोबियमच्या ज्या कॉलनीज असतात त्या आपल्याला दिसतात कलरलेस. आणि जर का ऍग्रोबॅक्टेरियमचं तुम्ही एखादा चुकून नोड्यूल घेतला असेल आणि त्याच्यापासून ऑर्गॅनिझम आयसोलेट करत असाल तर कॉलनीचा कलर आपल्याला दिसेल पिंक. त्यामुळे दुसऱ्या दिवशी कॉलनी कॅरेक्टर्स लिहित असताना आपण कुठली कॉलनी सिलेक्ट करायची आहे, कलरलेस कॉलनी सिलेक्ट करायची आहे. म्हणून आपण मीडियम मध्ये 1% कॉंगो रेड ऍड केलेलं आहे, कारण याच्यामुळे रायझोबियम आणि ऍग्रोबॅक्टेरियम या दोघांच्या मध्ये डिफरन्सिएशन हे होणार आहे. नाउ द ऑर्गॅनिझम्स आर सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सर. ऑर्गॅनिझम कसा आहे, सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सर, म्हणजे त्याचा लेग्युमिनस प्लांट हा दुसरा पार्टनर जर त्याच्या सोबत असेल त्यावेळेसच तो हवेमधला नायट्रोजन फिक्स करू शकणार आहे. जेव्हा हा रायझोबियम एकटा प्रेझेंट असेल तेव्हा तो काही हवेतला नायट्रोजन फिक्स करत नाही. आणि म्हणून हा ऑर्गॅनिझम ग्रो होण्यासाठी आपण या मीडियम मध्ये नायट्रोजन सोर्स टाकलेला आहे, त्याचं नाव आहे यीस्ट एक्स्ट्रॅक्ट. द ऑर्गॅनिझम इज सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सर, सो इट रिक्वायर्स लेग्युमिनस प्लांट एज हिज पार्टनर टू फिक्स ऍटमॉस्फेरिक नायट्रोजन. बट वी आर कल्टिवेटिंग दिस ऑर्गॅनिझम इन अवर लॅबोरेटरी वेअर लेग्युम प्लांट इज नॉट देअर. सो द ऑर्गॅनिझम रिक्वायर्स नायट्रोजन सोर्स अँड दॅट इज वाय यीस्ट एक्स्ट्रॅक्ट इज ॲडेड टू कल्चर मीडियम टू फुलफिल द नायट्रोजन रिक्वायरमेंट ऑफ द ऑर्गॅनिझम. त्यामुळं मीडियमचा दुसरा कंपोनंट आहे यीस्ट एक्स्ट्रॅक्ट. तिसरा मीडियमचा कंपोनंट आहे मॅनिटॉल. मॅनिटॉल सर्व्स ॲज अ कार्बन सोर्स. त्यामुळं रायझोबियमच्या आयसोलेशनसाठी आपण जे मीडियम वापरणार त्या मीडियमचं नाव आहे कॉंगो रेड यीस्ट एक्स्ट्रॅक्ट मॅनिटॉल सॉल्ट अगार. कॉंगो रेडचा रोल काय आहे, तर कॉंगो रेडमुळे ऍग्रोबॅक्टेरियम आणि रायझोबियम या दोघांच्या मध्ये डिफरन्सिएशन होणार आहे. रायझोबियमच्या कॉलनीज येतात पिंक, सॉरी कलरलेस, आणि ऍग्रोबॅक्टेरियमच्या कॉलनीज येतात पिंक. त्यामुळं कॉलनी सिलेक्ट करताना कलरलेस कॉलनी उचलायची आहे. मीडियमचा दुसरा कंपोनंट आहे यीस्ट एक्स्ट्रॅक्ट. हा ऑर्गॅनिझमला नायट्रोजन सप्लाय करतो, नायट्रोजन सोर्स म्हणून तो यीस्ट एक्स्ट्रॅक्ट आपण मीडियम मध्ये ऍड केलेला आहे. मॅनिटॉल सर्व्ह ॲज अ कार्बन सोर्स.
रायझोबियम ग्रो करण्यासाठी अजून दुसऱ्या पण मीडिया वापरतात, त्या मीडियमची नाव आहेत ग्लुकोज पेप्टोन अगार, हॉफर्स अल्कलाइन मीडियम, लॅक्टोज अगार मीडियम, या दुसऱ्या मीडियम वरती सुद्धा रायझोबियम ग्रो होणार आहे. कोणत्या मीडिया आहेत? ग्लुकोज पेप्टोन अगार, हॉफर्स अल्कलाइन मीडियम आणि लॅक्टोज अगार मीडियम. हे मीडियम वापरून आपण रायझोबियम आयसोलेट करणार आहोत. आता हे प्रॅक्टिकलची प्रोसिजर काय करायची आहे बघा. टेक हेल्दी नोड्यूल्स ऑफ लेग्युमिनस प्लांट, वॉश दिस नोड्यूल्स थरली यूजिंग वॉटर टू रिमूव सॉइल पार्टिकल्स, देन सरफेस स्टरीलाइज द नोड्यूल्स यूजिंग 95% अल्कोहोल और 1% HgCl2 और 5% हाइड्रोजन पेरोक्साइड सॉल्यूशन. अगेन वॉश द नोड्यूल्स थरली 2-3 टाइम्स यूजिंग वॉटर टू रिमूव दिस सरफेस स्टरिलाइजिंग एजेंट. Remove all the water from the tube. Then take a glass rod, sterilize it by dipping it in alcohol, and then remove the alcohol by flaming. Cool the glass rod properly, then crush these nodules in sterile test tubes. After crushing, remove the glass rod. Add very small amount of water in the tube. This will be your suspension. Take loopful suspension on the slide. Prepare Gram staining and observe the slide under microscope. You will observe Gram negative, non-spore forming short rods, which are bacteroids or pleomorphic in nature with various shapes like capital N, M, Y, X, etc. After observing such organisms, stick loopful suspension on sterile Congo red yeast extract mannitol salt agar. Then incubate the plate at room temperature for 24 hours. After incubation, select well isolated colony. Study its colony characters. Pick up one colony, prepare its suspension, perform Gram staining, motility, and record the results. काय करायचे बघा प्रोसिजर. नोड्यूल्स लेग्युमिनस प्लांट तुम्हाला दिलं जाईल, मेथीचे रूट्स दिले जातील, त्या रूट्स वरती छोटे छोटे नोड्यूल्स प्रेझेंट असतील. फोर्सेपच्या साह्याने हे नोड्यूल्स कट करून घ्यायचे, आपल्याला एका टेस्ट ट्यूब मध्ये गोळा करायचे, मोठी टेस्ट ट्यूब घ्यायची स्लांट साईजची, ती जी स्टराईल असणार आहे. हे सगळं आपलं काम दोन बर्नरच्या मध्ये आपण करणार आहोत. नोड्यूल्स फोर्सेपनी कट करून स्टराईल ट्यूब मध्ये घ्यायचे, नंतर फोर्सेप खाली ठेवून द्यायचा, ट्यूब मध्ये थोडस स्टराईल डिस्टील वॉटर ऍड करायचं, ट्यूब व्यवस्थित शेक करायची आहे आणि दोनही बर्नरच्या मध्ये एक रिकामा बीकर ठेवायचा आहे आणि त्या बीकर मध्ये या ट्यूब मधलं पाणी आहे ते ओतून टाकायचं आहे. पाणी ओतून टाकल्यानंतर परत एकदा ट्यूब मध्ये वॉटर ऍड करायचे आणि पुन्हा एकदा ते नोड्यूल चांगले वॉश करून घ्यायचे, पुन्हा ते पाणी टाकून द्यायचे. आता या नोड्यूल्स आपल्याला सरफेस स्टरिलायझेशन करायचंय, त्यासाठी आपल्याला ट्यूब मध्ये
5% H2O2 टाकायचंय किंवा 0.1% HgCl2 ऍड करायचंय. कशासाठी? तर सरफेस स्टरिलायझेशन साठी. सरफेस स्टरिलायझेशन झाल्यानंतर पुन्हा एकदा ते ओतून द्यायचंय, पुन्हा त्यात पाणी घ्यायचंय ट्यूबमध्ये स्टराईल डिस्टील वॉटर, नोड्यूल चांगले वॉश करायचे जेणेकरून सरफेस स्टरिलायझिंग एजंट निघून जाईल, असे 2-3 टाइम्स त्याला वॉशिंग द्यायचे. नंतर ट्यूब मधलं सगळं पाणी काढून टाकायचंय, ट्यूब मध्ये फक्त आता नोड्यूल्सच शिल्लक असतील. मग काय करायचंय, ग्लास रॉड हातात घ्यायचाय, तो अल्कोहोल मध्ये डीप करायचाय, फ्लेम मधून पास करायचाय आणि दोन्ही बर्नरच्या मध्ये जास्त वेळ पकडून ठेवायचा आहे. तो आपल्याला आता कूल करायचा आहे. हा रॉड आता आपण स्टराईल करून घेतला आहे, तो आपल्याला आता कूल करायचा आहे. वायर लूप जे तुमचं आहे ते चटकन तापतं आणि चटकन गार सुद्धा होतं, परंतु ग्लास रॉड असेल त्याला गार व्हायला थोडा वेळ जास्त लागतो आहे. त्यामुळं गडबड न करता जरा जास्त वेळ हा ग्लास रॉड दोनही बर्नरच्या मध्ये पकडून ठेवायचा आहे. रॉड पूर्ण गार झाल्यानंतर काय करायचंय, त्या ट्यूबचा प्लग काढायचाय हाताने आणि ग्लास रॉडनी ते नोड्यूल जे आहे ट्यूब मध्ये ते चांगले क्रश करून घ्यायचे. म्हणजे काय होणार, तर त्या नोड्यूलच्या आतमध्ये जे काही रायझोबियम प्रेझेंट आहे तो आता नोड्यूलच्या बाहेर येणार, त्यामुळे नोड्यूल चांगले क्रश करून घ्यायचे. क्रश झाले की ग्लास रॉड खाली ठेवून द्यायचा, ट्यूब मध्ये एकदम थोडस पाणी ऍड करायचंय, 1 ते 2 ड्रॉप्स एवढंच पाणी ऍड करायचंय स्टराईल डिस्टील वॉटर. म्हणजे ह्या ट्यूब मध्ये तुमचं सस्पेन्शन तयार झालेलं असेल. मग हे सस्पेन्शन जे आहे ते तुम्ही काय करायचंय, ऑलरेडीच एक स्लाइड तुम्ही वॉश करून ठेवलेली आहे, ग्लास मार्किंग पेन्सिलनी मार्किंग करून ठेवलेलं आहे, त्या मार्क्ड एरियावरती लूपफुल सस्पेन्शन स्प्रेड करायचं, स्मिअर एअर ड्राय होऊ द्यायचा आणि मग तो करायचा हीट फिक्स. हीट फिक्सेशन झालं की स्लाइड आपली करायची आहे स्टेन, ग्राम स्टेनिंग करायचंय. प्रोसिजर आठवत असेल, पहिल्यांदा स्मिअर वर टाकायचं क्रिस्टल व्हायोलेट 1 मिनिटासाठी. 1 मिनिट झालं की स्लाइड पाण्याने वॉश करायची आहे, त्याच्यावर टाकायचे ग्राम्स आयोडीन 1 मिनिटासाठी. 1 मिनिट झाल्यानंतर स्टेन ओतायचे ग्राम्स आयोडीन, स्लाइड वॉश करायची आहे, त्याच्यावर टाकायचे 95% अल्कोहोल. थोडा वेळ थांबायचं, अल्कोहोल ओतून द्यायचं, पुन्हा स्लाइड तशीच ठेवायची रॅकवर, पुन्हा त्याच्यावर अल्कोहोल टाकायचं, थोडा वेळ थांबायचं, अल्कोहोल ओतून द्यायचं. हे किती वेळ कराल, जोपर्यंत सेल्सचं प्रॉपर डीकलरायझेशन होत नाही तोपर्यंत. म्हणजे अल्कोहोल जेव्हा तुम्ही बेसिन मध्ये ओतता तेव्हा त्या अल्कोहोलचा कलर हा व्हायलेट तुम्हाला झालेला दिसतो. अगदी पहिल्यांदा जेव्हा टाकाल तेव्हा खूप डार्क जांभळा कलर दिसेल, नंतरच्या वेळेला तो कलर थोडासा फेड झालेला असेल, परत थोडा फेड झालेला असेल, असं पूर्ण जांभळा कलर जायचा थांबत नाही तोपर्यंत अल्कोहोलची ट्रीटमेंट द्यायची आहे. ही ट्रीटमेंट झाल्यानंतर स्लाइड पुन्हा एकदा पाण्याने वॉश करायची आहे आणि स्मिअर वर टाकायचे सॅफ्रॅनिन. आपला ऑर्गॅनिझम आहे ग्राम निगेटिव्ह, त्यामुळं सॅफ्रॅनिन हे स्लाइड वरती 2 मिनिट ठेवायचंय. 2 मिनिट झाले की स्टेन ओतून द्यायचंय, स्लाइड वरती पूर्ण ती ड्राय करायची आहे आणि मग मायक्रोस्कोप खाली ऑब्झर्व करायची आहे. मायक्रोस्कोपिक फील्ड मध्ये तुम्हाला ग्राम निगेटिव्ह नॉन स्पोर फॉर्मिंग शॉर्ट रॉड्स दिसतील आणि ते असतील प्लिओमॉर्फिक. असे रॉड्स दिसल्यानंतर एक लूपफुल सॅम्पल घ्यायचंय आणि ते करायचंय आपल्या कॉंगोरेड यीस्ट एक्स्ट्रॅक्ट मॅनिटॉल सॉल्ट अगार वरती 4 क्वाड्रंट मेथडने स्ट्रीकिंग करायचंय. स्ट्रीकिंग करून झाल्यानंतर प्लेट आपली करायची आहे इन्क्युबेट रूम टेम्परेचरला
24 आवर्स साठी. दुसऱ्या दिवशी आपल्याला प्लेट वरती कॉलनीज आलेल्या दिसतील. या कॉलनीज पैकी कलरलेस कॉलनी आपण उद्याच्याला सिलेक्ट करणार आहोत. या कॉलनीची कॉलनी कॅरेक्टर्स नोट करणार आहोत. हे करत असताना उद्याच्याला येताना कॉलनी कॅरेक्टर्सचं टेबल डायरेक्ट आपण घरनं घेऊन यायचे, म्हणजे आपला इथला वेळ वाचणार आहे. त्या कॉलनीची कॉलनी कॅरेक्टर्स नोट करायची आहेत. तेवढी एकच कॉलनी उचलायची आहे. सलाईनच्या ट्यूब मध्ये सस्पेंड करायची आहे, म्हणजे सस्पेन्शन तयार होईल. हे सस्पेन्शन वापरून पुन्हा एकदा ग्राम स्टेनिंग करायचं, मोटिलिटी करायची. ग्राम स्टेनिंग मध्ये ऑर्गॅनिझम तुम्हाला कसे दिसायला हवेत? ग्राम निगेटिव्ह, नॉन स्पोर फॉर्मिंग, शॉर्ट रॉड्स. दुसऱ्या दिवशी मात्र तुम्हाला प्लिओमॉर्फिक रॉड्स दिसणार नाहीत, फक्त ग्राम निगेटिव्ह शॉर्ट रॉड्स दिसतील. आणि मोटिलिटी मध्ये ऍक्टिव्हली मोटाईल ऑर्गॅनिझम तुम्हाला दिसतील. असे जर तुम्हाला ऑर्गॅनिझम दिसले तर आपण रिझल्ट लिहिणार आहोत की आपल्याला रायझोबियम रूट नोड्यूल पासून आयसोलेट झालेला आहे म्हणून. त्यामुळं हे एक प्रॅक्टिकल आपल्याला आज करायचं आहे, आयसोलेशन ऑफ रायझोबियम फ्रॉम रूट नोड्यूल्स. समजली आहे प्रोसिजर? लेग्युम प्लांटचे रूट्स नोड्यूल्स आहेत ते फोर्सेपनी पिकअप करायचे स्टराईल टेस्ट ट्यूब मध्ये. पाण्याने 2-3 वॉश करायचंय सॉइल पार्टिकल्स रिमूव्ह करण्यासाठी. नंतर त्याला सरफेस स्टरिलायझेशनची ट्रीटमेंट द्यायची आहे, परंतु इथे आपण ती ट्रीटमेंट देणार नाही आहोत. परीक्षेमध्ये मात्र प्रोसिजर आता सांगितली त्या पद्धतीने लिहायची. सरफेस स्टरिलायझेशन केलं असं लिहायचं. कारण काय होतं, बऱ्याचदा सरफेस स्टरिलायझेशन केल्यानंतर मुलं व्यवस्थित नोड्युल्स वॉश करत नाहीत आणि लगेच नोड्युल्स क्रश करतात. त्यामुळे त्या सरफेस स्टरिलायझिंग एजंटचा इफेक्ट ऑर्गॅनिझम वर होतो. ऑर्गॅनिझम मिडियम वरती ग्रो होत नाहीत. त्यामुळे फक्त म्हणायचं की आम्ही हे नोड्युल सरफेस स्टरिलाइज केलेले आहेत. वॉशिंग 2-3 झाल्यानंतर ट्यूब मधलं पूर्ण पाणी काढून टाकायचंय. ग्लास रॉड स्टराईल करायचा, कूल करायचा आणि ते नोड्युल चांगले क्रश करून घ्यायचे. नोड्युल्स क्रश झाले की थोडस पाणी ट्यूब मध्ये ऍड करायचंय. सस्पेन्शन तयार होईल. लूपफुल सस्पेन्शन घ्यायचं, त्याचं स्मियर बनवायचा, ग्राम स्टेनिंग करायचं. ग्राम स्टेनिंग मध्ये ग्राम निगेटिव्ह शॉर्ट रॉड्स दिसतील. लूपफुल सस्पेन्शन पुन्हा घ्यायचं आणि स्ट्रीक करायचं कॉंगोरेट यीस्ट एक्स्ट्रॅक्ट मॅनिटॉल सॉल्ट अगार वरती. स्ट्रीकिंग झालं की प्लेट इन्क्युबेशनला जाईल. दुसऱ्या दिवशी वेल आयसोलेटेड कलरलेस कॉलनी सिलेक्ट करायची, कॉलनी कॅरेक्टर्स लिहायची, त्यात कॉलनीचं सस्पेन्शन बनवायचं, ग्राम स्टेनिंग आणि मोटिलिटी केल्यानंतर आपण रिझल्ट लिहिणार आहोत. हे आपलं पहिलं प्रॅक्टिकल. आणि दुसरं जे प्रॅक्टिकल आहे त्याचं नाव आहे आयसोलेशन ऑफ अझोटोबॅक्टर फ्रॉम सॉइल. सॉइल मधून आपल्याला अझोटोबॅक्टर आयसोलेट करायचा आहे. हा जो अझोटोबॅक्टर आहे तो आहे नॉन सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सर. म्हणजे या अझोटोबॅक्टरला कोणत्याही पार्टनरची गरज लागत नाही नायट्रोजन फिक्स करण्यासाठी. त्याचा तो एकटा पुरेसा असतो हवेमधला नायट्रोजन फिक्स करून तो प्लांटला सप्लाय करण्यासाठी. त्यामुळं हा अझोटोबॅक्टर कसा आहे, नॉन सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सर आहे. आणि या अझोटोबॅक्टरचं आयसोलेशन करण्यासाठी आपण कुठलंही सॉइल सॅम्पल घेणार आहोत. हे सॉइल सॅम्पल काय करायचं, एका मीडियम आहे, त्या मीडियमचं नाव आहे नायट्रोजन फ्री मॅनिटॉल सॉल्ट अगार. नायट्रोजन फ्री मॅनिटॉल सॉल्ट अगार. मीडियम मध्ये काय नाहीये, नायट्रोजन ऍबसेंट आहे. कारण का, तर हा अझोटोबॅक्टर हवेमधला नायट्रोजन
फिक्स करणार आहे तो घेऊ शकतोय, त्याच्या प्रेझेन्स मध्ये ग्रो होणार आहे, म्हणून मीडियम मध्ये आपण नायट्रोजन ऍड केलेला नाही. त्यामुळं हे प्रॅक्टिकल अझोटोबॅक्टर आयसोलेट करण्यासाठी दोन प्रोसिजर्स आहेत. एका मेथड मध्ये काय केलं जातं, मीडियम घ्यायचं, नायट्रोजन फ्री मॅनिटॉल सॉल्ट अगार, त्या मीडियमच्या सरफेस वरती सॉइल सॅम्पल स्प्रिंकल करायचं आणि ही प्लेट करायची इन्क्युबेट. अझोटोबॅक्टर हा स्लो ग्रोअर आहे. आज तुम्ही सॉइल स्प्रिंकल केली, लगेच दुसऱ्या दिवशी तुम्हाला याची ग्रोथ दिसणार नाही. त्याची ग्रोथ यायला त्याला 24 आवर्स नाही तर 48 आवर्स वेळ जावा लागतो. त्यामुळं आज इनॉक्युलेटेशन झालं की तिसऱ्या दिवशी आपल्याला अझोटोबॅक्टरची ग्रोथ प्लेटवरती आलेली दिसेल. ही एक मेथड झाली. आणि दुसरी मेथड म्हणजे सॉइल घ्यायचं, त्याचं सस्पेन्शन बनवायचं, लूपफुल सस्पेन्शन घ्यायचं आणि प्लेटवरती 4 क्वाड्रंट मेथडनी ते सस्पेन्शन स्ट्रीक करायचंय. प्लेट करायची इन्क्युबेट, इन्क्युबेशन नंतर आयसोलेटेड कॉलनीज येतील, कॉलनी कॅरेक्टर्स नोट करायची, सस्पेन्शन बनवायचं, स्टेनिंग आणि मोटिलिटी हे करायचं आहे. त्यामुळं आज आल्याबरोबर तुम्हाला नायट्रोजन फ्री मॅनिटॉल सॉल्ट अगारची एक प्लेट दिली जाईल, त्याच्यावर सॉइल सॅम्पल स्प्रिंकल करायचं, ती इन्क्युबेशनला ठेवून द्यायची. त्याच्यानंतर नोड्यूल्स दिले जातील, ते कट करायचे, ट्यूब मध्ये घ्यायचे, वॉश करायचे, पाणी सगळं ट्यूब मधलं काढून टाकायचं, ग्लास रॉड स्टराईल करायचा, कूल करायचा, नोड्यूल्स क्रश करायचे, त्याच्यात थोडस पाणी घालून सस्पेन्शन बनवायचं, सस्पेन्शन झालं की ग्राम स्टेनिंग करायचं, ग्राम निगेटिव्ह शॉर्ट रॉड्स दिसले की कॉंगोरेड यीस्ट एक्स्ट्रॅक्ट मॅनिटॉल सॉल्ट अगार वरती ते सस्पेन्शन स्ट्रीक करायचं आणि ही प्लेट करायची आहे इन्क्युबेट. एवढं झाल्यानंतर तुमचं आजचं काम संपणार आहे. उद्याच्याला रायझोबियमची ग्रोथ दिसेल, आयसोलेटेड कॉलनी मार्क करायची, कॅरेक्टर्स नोट करायची, त्याच कॉलनीचं सस्पेन्शन बनवायचं आणि स्टेनिंग मोटिलिटी करून रिझल्ट नोट करायचा. बुधवारी किंवा थर्ड डेला आपल्या अझोटोबॅक्टरची ग्रोथ प्लेटवर आलेली असेल, त्याची कॉलनी कॅरेक्टर्स घ्यायची, सस्पेन्शन बनवायचं, ग्राम स्टेनिंग मोटिलिटी करायची, म्हणजे आपला अझोटोबॅक्टरचं आयसोलेशन सुद्धा कम्प्लीट होणार आहे. त्यामुळं आपण आता इथे थांबणार आहोत. या अझोटोबॅक्टरचं डिटेल एक्सप्लेनेशन तुम्हाला उद्या त्याला दिलं जाईल. तर आता आपण इथे थांबूयात. पहिली जी बॅच कॉल केलेली आहे त्यांनी प्रॅक्टिकलला लागणारं सगळं साहित्य घेऊन 3 वाजता लॅबमध्ये यायचंय. बोर्डवरती नंबर लिहिलेले असतील, त्या त्या लॅबमध्ये जाऊन शांतपणे सोशल डिस्टन्सिंग पाळून त्यांनी बसायचं आहे. ठीक आहे.